देशभरामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय। उद्यापर्यंत पावसाचं संकट कायम राहणार आहे। पुढील काही तासात तापमानामध्ये मोठी घट होण्याचाही अंदाज आहे। ताशी 60 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याचा अंदाज वर्तवला गेलाय। देशभरामध्ये अनेक राज्यांमध्ये सध्या अवकाळी पावसानं हजेरी लावलेली आहे। आजही अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे। उद्यापर्यंत हे पावसाचं संकट कायम असणार आहे। पुढील काही तासात तापमानामध्ये मोठी घटही होऊ शकते। ताशी 60 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे। जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओडिशा, छत्तीसगड, केरळ, तामिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक या राज्यांना अलर्ट देण्यात आला आहे।